घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा। पंतप्रधान आवास योजनेच्या नियमांमध्ये सरकारकडून मोठे बदल करण्यात आले आहेत। बदललेल्या नियमानुसार जर तुम्हालाही या योजनेअंतर्गत घराचा लाभ मिळाला असेल तर 5 वर्षांसाठी लाभार्थींनी या घरात राहणं बंधनकारक करण्यात आलंय। अन्यथा घर वाटप रद्द केलं जाऊ शकतं। लाभार्थी संबंधित निवासस्थानी 5 वर्ष राहत असेल तरच हा करार लीज डीड मध्ये रूपांतरित केला जाईल। भारतातील लशींना मोदी लस म्हणवणाऱ्या भाजप अध्यक्ष JP नड्डा यांनी जोरदार टीका केली आहे। जेव्हा पंतप्रधानांनी कोरोनावर मात करण्यासाठी 2 लसी दिल्या तेव्हा तुम्ही ही लस भाजपची आणि मोदींची म्हणून हिणवलं, मग आता कुणाची लस घेऊन बाहेर फिरताय असं नड्डा म्हणाले। ते उत्तर प्रदेशच्या गोरखपूरमध्ये बोलत होते। भाजप आणि ओबीसींचं नातं हे काका पुतण्यासारखं आहे असा गंभीर आरोप शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी केलाय। लखनौमध्ये आज किसान महापंचायत भरली तेव्हा माध्यमांशी बोलताना त्यांनी भाजप आणि ओबीसींवर जोरदार हल्ला केलाय। तसंच मोदींनी शेतकऱ्यांबद्दल गोड भाषा केली त्यामुळे आम्हाला संशय येतोय असंही ते म्हणाले। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख चौकीदार चोर है असा केल्याबद्दल काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांच्या विरुद्ध भाजप सदस्याने मानहानीची तक्रार केली होती। या प्रकरणी राहुल गांधींना हंगामी दिलासा मिळालाय। दरम्यान या प्रकरणी मुंबईतील कोर्टाने राहुल यांना समन्स बजावलं होतं। हा समन्स आणि तक्रारी विरोधात राहुल यांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली असता त्यांना कोर्टाकडून आज हंगामी दिलासा मिळालेला आहे। आंध्र प्रदेशमध्ये मुसळधार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत। राज्यातील चित्तूर, कडप्पा, अनंतपूर आणि नेल्लूर इथं पूर सदृश परिस्थिती आहे। तसंच पेन्ना नदीला पूर आल्यानं शेकडो वाहनं पाण्यात गेली आहेत। मुसळधार पावसानं प्रचंड थैमान घातले। पावसामुळे आतापर्यंत 33 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे। तसंच 12 जण बेपत्ता आहेत। बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आंध्र प्रदेशमध्ये प्रचंड पाऊस पडतोय। पुलवामा हल्ल्यासाठी वापरलेल्या रसायनांची अमेझॉनवरून खरेदी करण्यात आल्याचा गंभीर आरोप SCAIT ने केलेला आहे। यावरून अमेझॉनवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे। कॉन्फेडरेशन ऑफ इंडिया ट्रेडर्सनं अमेझॉनवर गंभीर आरोप केलाय। 2019 झालेल्या पुलवामा दहशतवादी हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी ज्या रसायनांचा वापर बॉम्ब तयार करण्यासाठी केला होता ही रसायनं अमेझॉनवरून मागवल्याचा आरोप आहे। देशाची सुरक्षाविषयक गुपितं जाणण्यासाठी लष्करातील जवानांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली जाते आहे। जवानांना अडकवण्यासाठी पैसे आणि फोन सेक्सचा वापर केला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। जवान जाळ्यात अडकल्यानंतर त्यांच्याकडून आलेली माहिती पाकिस्तानी गुप्तचर संस्थेला पाठवली जात असल्याचं स्पष्ट झालंय। तालिबान प्रशासनानं मुली आणि महिलांसाठी कठोर आदेश जारी केलेले आहेत। यानुसार महिला अभिनेत्रींना देशातील टेलिव्हिजन वाहिन्यांवरील मालिकांमध्ये किंवा डेली सोपमध्ये दाखवता येणार नाहीये। इतकंच नाही तर तालिबाननं महिला अभिनेत्रींना घेऊन बनवल्या जाणाऱ्या सर्व जुन्या मालिकांचं प्रसारण थांबवण्याचे आदेश दिलेत। अमेरिकेच्या विस्कॉन्सिनमध्ये एका ख्रिसमस परेडमध्ये भरधाव गाडी घुसल्यानं 5 जणांचा मृत्यू झालाय तर जवळपास 40 जण जखमी झालेत। या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे। यामध्ये एक लाल रंगाची SUV कार अचानक गर्दीमध्ये येऊन अनेकांना चिरडत जाताना दिसते आहे। त्या गाडीमागे लगेच पोलिसांची गाडी पाठला करतानाही पाहायला मिळते आहे। नवा आठवडा सुरू होताच आज सेन्सेक्स 1500 अंकांनी कोसळल्यानंतर 400 अंकांनी तो सावरला। आपण एकूण 1100 अंकांची घसरण गुंतवणूकदारांनी सोसावी लागली। रिलायन्स इंडस्ट्रीजनं गेल्या आठवड्यामध्ये एक मोठी घोषणा केली। सौदी आरामको रिलायन्समध्ये वाटा घेणार होतं। या कराराचा फेरआढावा घेण्यात येणार आहे। पुण्याच्या बिबवेवाडीमध्ये असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहातील 2 कोटी रुपये किमतीचं साऊंड सिस्टीम चोरीला गेलंय। NCPचे नगरसेवक सुभाष जगताप यांनी पालिकेच्या महासभेत ही बाब समोर आणली आहे। कोरोना काळामध्ये 1.5 वर्षांपासून कोरोनामुळे नाट्यगृह बंद ठेवण्यात आली होती आणि त्यानंतर ही चोरीची घटना घडली आहे। एवढंच नव्हे तर या ठिकाणी आता डुप्लिकेट साऊंड सिस्टीम बसवण्यात आली आहे। कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी भाजपला जबर धक्का बसलाय। शिवसेनेनं भाजप आणि मनसेला खिंडार पाडलंय। भाजपचे 4 विद्यमान नगरसेवक आणि मनसे भाजपचे शेकडो पदाधिकारी शिवसेनेत दाखल झालेत। पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय।
ज्ञानदेव वानखेडे यांना मुंबई हायकोर्टाकडून दिलासा मिळालेला नाहीये. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांना समीर वानखेडे आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात काही आक्षेपार्ह बोलण्यास मनाई करण्याचे आदेश देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. मात्र नवाब मलिक यांना यापुढे वाजवी पद्धतीनं माहितीची खातरजमा करूनच ट्विट करण्याचे निर्देश सुद्धा हायकोर्टानं दिले. एसटी कर्मचाऱ्यांच्या याचिकेवर आता 20 डिसेंबरला पुढील सुनावणी होणार आहे. त्रिसदस्यीय समितीला 20 डिसेंबरपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश मुंबई हायकोर्टानं दिले आहेत. राज्य सरकारने आंदोलकांच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टीने पाहावं असंही कोर्टानं म्हटलंय. एसटी महामंडळाने विद्यार्थ्यांची आणि इतर प्रवाशांची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असंही कोर्टानं नमूद केलंय. वरळीच्या नेहरू सेंटरमध्ये एसटी संपासंदर्भात शरद पवार आणि परिवहन मंत्री अनिल परब यांच्यातही महत्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीसह एसटीचं उत्पन्न वाढवण्यासंदर्भात महत्वपूर्ण चर्चा झाली आहे. एसटीच्या विलीनीकरणावरही शरद पवारांसोबत चर्चा झाल्याचं अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. राज्यभर विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांची आंदोलनं सुरू असतानाच आज ठाण्यातल्या खोपट आगारामध्ये सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला भाजप आमदार नितेश राणे यांनी भेट दिली. उपोषणाला बसलेल्या कर्मचाऱ्यांना दिलासा देत असतानाच त्यांनी आगारात असलेल्या एसटीची पाहणी सुद्धा केली. विलीनीकरणासाठी संप करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांची व्यथा केंद्रीय मंत्री नारायण राणे हे अमित शहा यांच्या कानावर घालणार आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. सावंतवाडीमध्ये आंदोलन करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांची भेट राणे यांनी घेतली. यावेळेला त्यांनी हे आश्वासन दिलं आहे. नारायण राणेंकडे या कर्मचाऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार न करता आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न होत असल्यानं कर्मचारी आक्रमक झालेत. सायंकाळी विटा आगाराची विटा सांगली ही बस पोलीस बंदोबस्तामध्ये सांगलीकडे निघाली होती. या बसवर कवठे एकंदजवळ अज्ञातांनी दगडफेक केली आहे. यामध्ये बसच्या पुढील बाजूची आणि खिडकीची काच फुटली आहे. या दगडफेकीमध्ये बसचा चालक किरकोळ जखमी झालाय. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची मतमोजणी पार पडली. यामध्ये 9 जागांपैकी 8 जागांवर काँग्रेस प्रणित सहकार पॅनलचे 8 उमेदवार विजयी झाले तर एका जागेवर टॉस केल्यानंतर भाजपचा विजय झालाय. यावेळी बोलताना आमदार धीरज देशमुख यांनी विरोधकांना खडेबोल सुनावले आहेत. विरोधकांनी फक्त विरोध करू नये असंही ते म्हणाले. जळगाव जिल्हा बँकेच्या चाव्या महाविकास आघाडीकडे गेलेल्या आहेत. एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांच्यासह महाविकास आघाडीच्या सहकार पॅनेलचे सर्व उमेदवार विजयी झाल्याची माहिती रोहिणी खडसे यांनी दिली आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये 3 माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. परंतु या 3ही माजी आमदारांनी आपला गड राखलाय. यामध्ये नंदुरबारचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी त्याचबरोबर धुळ्याचे माजी आमदार शरद पाटील तसंच माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांचा विजय झालाय. मात्र भाजपचे माजी संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार सुभाष भामरेंचे भाऊ सुरेश रामराव पाटील यांचा पराभव झालाय. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन हे दोघेही एकमेकांवर टीकेची एकही संधी सोडत नाही आहेत. खडसेंनी आपल्या विधानसभा मतदारसंघ सांभाळावा, आपल्या गावातील ग्रामपंचायत तरी ताब्यात आहे का अशा शब्दात भाजप नेते गिरीश महाजन यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांच्यावर टीका केली आहे. एसटीचं सरकारमध्ये विलीनीकरण करावं या मागणीवर कर्मचारी ठाम असून संपावर अजूनही तोडगा निघालेला नाही आहे. त्यामुळे कर्मचारी आता दिवसेंदिवस आक्रमक होत आहेत. आज अकोल्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी शीर्षासन करून शासनाचा निषेध केलाय. कर्मचाऱ्यांनी उलटं होऊन घोषणाबाजी करत हे आंदोलन केलंय. एसटीच्या आंदोलनाचा फटका महामंडळ प्रवासी आणि आता विद्यार्थ्यांनाही बसतोय. एसटीचे सरकारमध्ये विलीनीकरण करावं या मागणीवर कर्मचारी ठाम असल्यानं संपावर तोडगा निघालेला नाही आहे. दरम्यान प्रवाशांची गैरसोय टाळण्याचा प्रयत्न म्हणून एसटीने काही जिल्ह्यांमध्ये खासगी शिवशाही सुरू केली आहे. मात्र वाशिम जिल्ह्यातील 4ही आगारात अद्याप खासगी शिवशाही आल्या नसल्यानं तुर्तास तरी प्रवाशांना खासगी वाहनांचाच आधार घ्यावा लागतोय आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. त्यातच प्रचंड गर्दीमध्ये दाटीवाटीतून या विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संताप आहे.
एसटी कर्मचाऱ्यांचं शासनामध्ये विलीनीकरण करा या प्रमुख मागणीसाठी बीडमध्येही आंदोलन सुरू आहे. बीड जिल्ह्यातील एसटी कामगार गेल्या 19 दिवसांपासून संपावर आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर अद्याप ठोस असा तोडगा न निघाल्यानं एसटी कर्मचारी आक्रमक झाले. बीडच्या आष्टीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी शहरातून मोठी रॅली काढली, तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केले. दरम्यान जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संपातून माघार घेणार आहे असा इशारा आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी दिला. उस्मानाबादमध्येही भाजपच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळेला नांदेड, मालेगाव, अमरावतीत झालेल्या हिंसक घटनांविरोधात निदर्शनं करण्यात आली. तसंच सक्तीची वीज तोडणी, शेतकऱ्यांना विमा नाकारणाऱ्या कंपनीविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जळगाव, नांदेड, अमरावती आणि मालेगावात झालेल्या हिंसक घटनेचा भाजपकडून निषेध करण्यात आलाय. भाजपच्या कार्यकर्त्यांवर ठाकरे सरकारनं खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. पीक विमा प्रकरणामध्ये आता महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस आक्रमक झालाय. रिलायन्स इन्शुरन्स कंपनीच्या राज्य समन्वयकांना तातडीनं अटक करावी आणि जिल्ह्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करावी या मागणीसाठी आज काँग्रेसकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. बुलडाण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. मुस्लिमांना आरक्षण मिळावं, मोहम्मद पैगंबर बिल मंजूर करा या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळेला सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. जिल्ह्यामध्ये जमावबंदी आदेश असताना वंचित बहुजन आघाडीकडून हे आंदोलन करण्यात आलंय. त्यामुळे बुलडाणा शहर पोलिसांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अटक केली असून विविध गुन्हे दाखल केले. धुळे जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन कार्यालयामध्ये मेंढपाळांनी अनोख्या पद्धतीनं निषेध व्यक्त केलाय. आजारी पडलेल्या मेंढ्या सोडून अनोख्या पद्धतीनं प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. जवळपास मे महिन्यापासून मेंढ्यांवर वेगवेगळ्या आजारांचा प्रादुर्भाव सुरू आहे. मात्र यासंदर्भात पशुसंवर्धन विभागातर्फे याबाबत काहीही केलं जात नाही आहे. या आजारांना आटोक्यात आणण्यासाठीही लस दिल्या जातात, मात्र पशुसंवर्धन विभागातर्फे गेल्या मे महिन्यापासून कुठल्याही प्रकारची लस किंवा औषधं पुरवली गेली नसल्याचा आरोप महाराष्ट्र ठेलारी महासंघाच्या वतीनं लावण्यात आला. त्यामुळे औषधं तसंच लस न मिळाल्यामुळे बहुतांश जनावरांचा मृत्यू देखील झाल्याचा आरोप करण्यात येतोय. बीडमध्ये बेशर्माच्या पुलांनी खड्डे भरो आंदोलन करण्यात आलं. बीड शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि त्यांनी खड्ड्यांमध्ये बेशर्माची फुलं भरून प्रशासनाचा निषेध केला. सांगलीच्या इस्लामपूर इथल्या एका महाविद्यालयीन युवकासोबत अत्यंत संतापजनक प्रकार घडलाय. त्याच्यासोबत अनैसर्गिक संबंध प्रस्थापित करण्यासह त्याची क्लिप व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली आहे. धक्कादायक म्हणजे हे कृत्य करणारा एक पोलीस कर्मचारी असल्याचं कळतंय. इस्लामपूर पोलीस ठाण्याचा हवालदार हणमंत कृष्णा देवकर असं या आरोपीचं नाव आहे. दरम्यान खंडणी घेतल्याप्रकरणी या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेड तालुक्यातील पापळवाडी गावामध्ये एका दारुड्यानं आपल्या आईला आणि भावाला बेदम मारहाण केली आहे. दारूसाठी पैशांची मागणी करत सुनील शिंदेनं आईला मारहाण तर केलीच, मात्र भावाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावरून पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये कुटुंब कलहातून घडणाऱ्या घटना थांबायचं नाव घेत नसल्याचं समोर आलं. भंडारा शहरामध्ये प्रचंड भाऊगर्दी वाढल्याचं चित्र आहे. भंडारा शहरात चौकाचौकात शुभेच्छांच्या फलकांचा भडीमार केल्यानं शहराचं विद्रुपीकरण झालेलं आहे. आपला मोठेपणा मिरवण्यासाठी गल्लीतील सगळीच पोरं स्वतःला भाई आणि भाऊ म्हणून घेत शुभेच्छा, अभिनंदन आणि स्वागताचा भडीमार करताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागतोय. या फलकांमुळे वाहतुकीचा खोळंबा होत असून मोठ्या अपघाताला निमंत्रण ठरत आहे. आता या प्रकरणी भंडारावासियांनी कारवाईची मागणी केली आहे. लातूर शहरामध्ये दिवसेंदिवस चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय. 32 वर्षीय व्यापारी व्यापारानिमित्तानं लातूर शहरामध्ये आला असता फिर्यादीने शस्त्राचा धाक दाखवून त्याची बॅग हिसकावून घेतली आहे आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केल्यावर पोलिसांनी 12 तासांच्या आत आरोपींना जेरबंद केलाय. त्याचबरोबर आरोपींकडून 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.